शिवसेनेचे गोवा सुरक्षा मंचाकडेन युतीच्या विचारान 5 सिटांचेर कॉम्प्रोमाइज जाला। शिवसेनेन आपली 11 सिटांची मागणी 5चेर सेटल केल्या, म्हण शिवसेनेचो गोवा संपर्क प्रमुख जीवन कामत उलयलो। गोवा सुरक्षा मंच आनी शिवसेनेच्या युतीची अधिकृत घोषणा संजय राऊत करतलो, अशेंय कामत उलयलो। शिवसेनेन गोंयांत सहराज्य प्रमुख हे नवे पद तयार केला। 5-6 दिवसापूर्वी वेलिंगकर साहेब आणि आमची बोलणी झाली। त्यामध्ये वेलिंगकरांनी आमच्याबरोबर आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला की आम्हाला मिनिमम 11 सीट पाहिजे। त्यांच्याने आमचं निगोशिएट झालंय 5 पर्यंत, पण ज्या सीट आम्हाला 5 पाहिजे त्यांच्यावर आमचं अजून बोलणं चालू आहे, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर थोडं हे केलेलं आहे। म्हणजे आमचं बोलणी चालू आहे व्यवस्थितपणे आणि आम्ही 5 सीटवर समाधानी आहे, पण आम्हाला ज्या पाहिजेत 5 त्या आम्ही त्यांच्याबरोबर त्याच्याशी बोलणं व्यवस्थित चालू आहे। त्यात आमचा ऑलमोस्ट 3 सीटवर मतभेद व्यवस्थित झालेले आहेत। अजून 2 सीटवर आमची त्यांच्याशी हे बोलणी चालू आहे। त्यामुळे आम्ही ती येत्या 4-5 दिवसात क्लिअर करून तुमच्याशी राऊत साहेब स्वतः येऊन बोलतील, ते डिक्लेअर करतील। गोयचो शिवसेना राज्य प्रमुख सुदीप तामणकर आड पक्षांत लोक बेजार आसात म्हूण खबरो येताल्यो। शिवसेनेन आता गोंयांत सहराज्य प्रमुख ह्या नव्या पदाचेर शिवप्रसाद जोशीची नेमणूक केल्या। आम्ही एक डिसिजन घेतलाय उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आणि राऊत साहेबांच्या विनंतीनुसार एक सहराज्य प्रमुख म्हणून आम्ही नेमतोय। शिवप्रसाद जोशी हे आमचे सहराज्य प्रमुख म्हणून असतील। आज जसे सुदीप तामणकर आमचे राज्य प्रमुख आहेत, तसेच आम्ही एक सहराज्य प्रमुख म्हणून नेमलेला आहे शिवप्रसाद जोशी। ह्यापुढे शिवप्रसाद जोशी आणि सुदीप तामणकर हे शिवसेनेचं काम जोमाने पुढे नेतील। कसं आहे, कुठच्या पक्षात वाद नसतात, सगळ्या पक्षामध्ये वाद असतात। तामणकरांबद्दल होता तो पण आम्ही गैरसमज काढला सगळ्यांचा। आज शिवसेनेत अनेक जुने कार्यकर्ते असतात, नवीन कार्यकर्ते असतात, सगळ्यांक बरोबर घेऊन शिवसेनेचो झेंडो येणाऱ्या सगळ्या मतदारसंघात आम्ही रोवतले। आणि जे शिवसेनेचे अनेक मुद्दे असतात, एक हिंदुत्व असतात, अनेक बरे कार्यक्रम असतात, ते समाजापर्यंत पावून समाज कार्याच्या माध्यमातून आम्ही राजकारण करतले। प्रुडंटा खातीर व्हिडिओ जर्नलिस्ट शिरीष कुकळेकार। घेऊया एक ब्रेक।